मी आर्मीतून नुकताच रिटायर झालो होतो आणि गाडीवर उभा राहत होतो, कारण मला नोकरीसाठी मी पैसे मागायला गेलो होतो बँकेत, रिक्षा घेण्यासाठी प्रयत्न होता माझा, माझी पत नाही असं मला बँक ऑफ इंडियानं सांगितलं. मी विचार केला की नाही कुणाकडे जायचं नाही, हात पसरायचेच नाही, आपण स्वतः चहाची गाडी चालू केली. आणि या चहाच्या गाडीच्या वेळेला देशपांडे नावाचे या शाहूपुरी पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर होते, ते लोकांना काठीनं मारत होते. मग मी त्यांची काठी धरली एकदा, त्याच्यामुळे मी या नेतृत्वामध्ये आलो. पूर्वी जी मी देशसेवा म्हणून गेलो त्याच्यापेक्षा ही सेवा निराळी आहे. ती भूमीची सेवा होती, जमिनीची सेवा होती, पण ही माणसांची सेवा आहे. त्या दिवसापासून मी प्रतिज्ञा केली की मी हा घेतलेला झेंडा खाली ठेवणार नाही. कॉम्रेड पानसरे अध्यक्ष होते, त्यांचे वडील दारू पित होते आणि दारू पिण्यातच ते गेले, आणि आईनं शेतमजुरी करून त्यांना सांभाळलं ही आठवण त्यांना सतत असायची. उभी बाटली आडवी झाली. फार कमी लोकांना माहिती आहे किंवा महाराष्ट्र सरकारने कायदा केलेला आहे की गावातल्या सगळ्या बायकांनीच फक्त मतदान करायचं. 51% मतांनी जर सांगितलं की बा बाटली आडवी करायची, तर तुम्हाला मी सांगतो की दारूचं लायसन्स दिलेलं दुकान बंद करतायत. आम्ही महिला विशेष ग्रामसभा घेतली आणि महिलांनी मिळून असं ठरवलं की आपण गावातली दारूबंदीच करूया. हे सरपंच आता नवीन सगळ्यांच्या घरात हा धगधगता प्रश्न होता, त्याच्यामुळं महिला अगदी काही सगळं झोगारून बाहेर आल्या. 2000 महिला एका छताखाली आम्ही जमलेलो, हात वर करूनचं मतदान झालं. वोटिंग कार्ड नाही म्हणून 150 महिला बाहेर उभ्या केल्या मंडपाच्या बाहेर, आणि आम्हाला 17 मतांनी तुमचं मत कमी पडतंय, तुमची बाटली उभाच राहिली असं जाहीर केलं. आणि अचानक आम्हाला दाभोळकर सर आले वाठारमध्ये, आणि दाभोळकर सर म्हणले की नाही, हे वोटिंग पद्धत हातावरती करून बंद झालेली आहे. ते पण करून आम्ही सेकंड टर्मला गुप्त पद्धतीने मतदान, त्याच्यात आम्ही विजयी झालो होतो. निवडणूक आम्ही जिंकली अक्षरशः, म्हणजे त्या दिवशी जत्रेचं स्वरूप आलेलं. सर सर ओके सर येस सर ओके सर ओके सर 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 जय सर. माननीय गोविंद पानसरे मर्डर केस के तपास में कोल्हापुर पुलिस पूरी क्षमता के साथ काम कर रही है. इस घटना को 3 महीने हो गए शायद, तो अभी तक अरेस्ट हुआ है किसी का? अब तक अरेस्ट नहीं हुआ किसी का, बट एट दिस पॉइंट मैं इतना ही बोल सकता हूँ कि इन्वेस्टिगेशन इज इन प्रोग्रेस नाउ. दाभोलकर की भी हत्या हो गई 2 साल हो गए उसके, उसमें भी किसी का अरेस्ट हुआ है क्या? आई कैनॉट स्पीक फॉर द दाभोलकर केस बिकॉज आई एम मोर कंसर्न विद द केस ऑन पानसरे. सो मर्डर्स हैपेंड इन अ सिमिलर वे, मॉर्निंग वॉक, टू पीपल कमिंग ऑन मोटरसाइकिल्स एंड किलिंग देम. And nobody arrested. Okay. So you must have also noticed this similarity. Yeah, all I can tell you at this point is that we are probing all angles. When Muslims are suspects, arrests happen, and sometimes they wrongfully happen, like in the Malegaon blast. As far as I am concerned, I am more concerned about what is Kolhapur police is doing. Correct. But if you do not arrest anybody after 3 months, in the Dabholkar matter after 2 years, how will you proceed? Well, our focus is to find out the persons who did the crime, and when we find them, we will arrest them. बहुत पुरानी कहानी है, ईसा पूर्व 399 साल की. यूनान की राजधानी थी एथेंस.
वहां एक शख्स था सुकरात, विवेकों का सागर, सच्चाई की मिसाल। लेकिन एथेंस की शासकों ने आज चलाया है उस पर एक मुकदमा। सुकरात युवाजनों को स्वतंत्रता से सोचने के लिए बाध्य करते हैं। सुकरात तुम्हें इस समाज द्रोह के लिए जहर पीने की सजा हम पर मानते हैं। मनाला दुख नाही देव जात जगत दुख आहे हो, दुखाला कारण आहे हो, दुख नष्ट करता येते हो। गेले 25 वर्ष अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम आहे। ही जी सगळी आमची मंडळ आहे ही काय करतात, मी आमच्या काही मित्रांची ओळख करून देतोय। सुनील जाधव शेतकरी आहे, त्यानंतर हा अरुण भोसले, तो दररोज सकाळचा दूध टाकायला जातो आणि मग कॉलेजला जातो। तर नुकतं त्यानं लग्न पण केलं एक वर्षापूर्वी, की आंतरजातीय विवाह केलं। खरंच टाया वाजवा तुम्ही त्याच्यासाठी, ज्यानं प्रेम केलं आणि त्या मुलीची जात बघायची त्याला गरज वाटली नाही, याला म्हणायचं खरं प्रेम। अंधश्रद्धेची खरी भयानकता ही आहे, मुलगी ज्यावेळी घरी येऊन सांगते की मी माझं लग्न ठरवलं आहे तो दुसऱ्या जातीतला आहे, तेव्हा तिचा शास्त्राचा पदवीधर असलेला प्राध्यापक बाप तिला असं म्हणतो की बेटी तुने ये क्या किया पुरी खानदान की इज्जत खतरे में मिला दी। ती जर त्याला असं म्हणाली की अहो बाबा तुम्हाला माहीत नाही आहे का की आता सगळ्या माणसांच्या जीनोममध्ये 99.97 पॅटर्न एकच आहे जीनोमचा, नाही मानसिक गुलामी असं सांगते की काही जाती उच्च असतात काही जाती नीच असतात। कोल्हापुरामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या मार्गदर्शनाने अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम सुरू झालं, त्यामध्ये जातीच्या भिंती तोडून आंतरजातीय आंतरधर्मीय लग्न लावण्याचं एक वेगळा मंचच पक्षाच्या आणि आनिसाच्या कार्यकर्त्यांच्या सहभागाने चालवला जातो। ब्राह्मणांना शह देण्यासाठी 1922 सपना शाहू महाराज वैद्य स्कूल निर्माण केलं, त्यावेळी काशीला जाऊन काशीचे ब्राह्मण आणून त्यांना शिकवायला आणले इथं मराठा पुरोहित तयार करायसाठी। मार मांग चंबा संपूर्ण बाराबोलतीदार लोकांना शिकवलं त्यांना कुठल्याही जातीचं असो। कोल्हापूरला आल्यानंतर विद्यार्थी असताना माझ्या असं लक्षात आलं की इथे उठसोट जो तो शाहू महाराजाचं नाव घेतो आहे, हे काय प्रकरण आहे काय, आणि त्यानंतर मी शाहू महाराज वाचला, तो समज अभ्यासानं अधिक दृढ झाला। 1922 साली निधन पावलेल्या ह्या राजानं एक सरंजामदार राजा असताना राखीव जागेचा हुकूम काढला, 50% राखीव जागा ठेवल्या आपल्या संस्थानामध्ये, या माणसानं सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केला, या माणसानं कौटुंबिक हिंसाचाराच्या विरुद्ध कायदा केला, आंतरजातीय आंतरधर्मीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला। एवढी दूरदृष्टी या माणसाकडनं आली कशी, आणि त्याच्यामुळे मी मार्क्सच्या विचाराबरोबरच सामाजिक समता आणि आर्थिक समता या दोन्हीचं कॉम्बिनेशन करू लागलो। 1919 ही संस्था छत्रपतीने राजवाड्यामध्ये स्थापन केली। मी बऱ्याच ठिकाणी शोधलंय पण तिथं फक्त ब्राह्मणांसाठी शाळा आहेत, तिथं आपल्याला बघायला सुद्धा येत नाही। मी गुरव आहे, ही भाट आहेत, मराठा आहेत, सगळ्या जातीचे लोक आहेत आणि मातंग समाजात पण आपल्याकडे विद्यार्थी एक आहे इथं। या संस्थेचं हे रजिस्टर आहे, अंगठा आणि दोन्हीवर सही पण घेतली जाते, तसेच विवाहाचं दोघांचं अपडेट केलं जातं। कशासाठी संमतीपत्र घेतलं जातं की परत कधी वधूवरामध्ये तक्रार कोणत्या पद्धतीची होऊ नये आणि हा विवाह कायमस्वरूपी चांगल्या प्रकारे टिकावा। या जिल्ह्यातली लग्न जवळजवळ मला वाटते 60-65% लव्ह मॅरेज लग्न होते आणि आंतरजातीय पण आहेत ना, त्यात मुलगा आहे काम हरिजनचा, मुलगी आहे मराठ्याची, ही सुद्धा लग्न झाले आहेत। कोल्हापुरामध्ये मी आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह सहाय्यता केंद्र काही वर्ष चालवतो। मुलं लग्न करायला का तयार झाले
त्या दोघांची उंची आर्थिकदृष्ट्या कुठेतरी जवळपास आली होती. ते एका शाळेत शिकू लागले म्हणून गाठ पडली, एका ऑफिसमध्ये जाऊ लागले, एका वसाहतीमध्ये राहू लागले. जाती अंतासाठी जाती उद्धार, आंतरजातीय आंतरधर्मीय म्हणजे मुसलमानची मुलगी जरी असली तर आम्ही मराठीच्या मुलग्याबरोबर लग्न करतो, परंतु आमची मुलगी मुसलमानांच्या देत नाही आणि करत नाही, करत नाही आम्ही ते. पांचरंगात ते आवडलं नसेल, आवडणार नाही हो, कारण हे शाहू महाराजांच्या नाही, त्यांच्या विचारसरणीमध्ये बसायचं नाही. ते आता काय माहिती आहे, त्यावेळी जे हिंदू सर्व संघटना एक आली आमच्या इथं, कुठली ती विश्व हिंदू परिषदच काय इथली, तिकडची लोकं आली, तुम्ही हे असं इथं लग्न लावलेलं रोखलं तिने, ते लावाल तो आम्ही लग्न, तिने रोखलं ते आणि ते करू नका म्हणली तिने. आपणामध्ये तुकाराम बुवा कोण आहेत बरे? मीस तुकाराम, बोला काय काम काढलं आपण? सर तुकाराम बोलोबा आंबेले, आपण करत असलेल्या धर्मचिकित्साच्या गुन्ह्याबद्दल आपल्यावर खटला भरण्यात येत आहे. तुका म्हणे वर्णा धर्म, अवघे आहे समब्रह्म, मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव. तुकाराम, जन्माने आपण शूद्र आहात आणि धर्म चिकित्सेचा अधिकार फक्त ब्राह्मणाला कळले. पाप महापाप, धर्म बुडव्या सबब तुकारामास रचलेले अभंग इंद्रायणी मध्ये बुडून समूळ नष्ट करण्याचा आदेश धर्मपीठ देत आहे. जातिवाद पे हल्ला बोल, अरे धर्मवाद पे हल्ला बोल. कौंटर दाभोळकर जो मने ने उपडे सळवळ. गोविंदराव पानसरेंचा खून झाला कुठलाही तपास नाही, खुनी सापडलेला नाही, ही लांछनास्पद परिस्थिती आहे. पोलीस यंत्रणा आणि समाज यंत्रणा. जय श्री जगन्नाथ भिसे, मी झाडूवाली म्हणून काम करते. दर महिन्याला आम्ही त्या पुलावर जमतो, पण ते एक गेले तरी हजार तयार होते, हजार दाभोळकर तयार होते, झालेत म्हणून आम्ही लढतोय. त्यांच्या कुणी पकडा.